भारतीय जनमत न्यूज आणि पाहूया आता सविस्तर वृत्त. पेट्रोल पंपावरून डिझेलची चोरी करणाऱ्या आंतरराज्य टोळीचा स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी मुसक्यावला आहे. अटकेत आलेल्या टोळीच्या ताब्यातून पोलिसांनी 4 ट्रक डिझेल चोरीसाठी लागणारे साहित्य, 3 हँडपंप, 8 मोबाईल, रोख रक्कम असा एकूण 98,49,420 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. अशी माहिती ग्रामीण पोलीस अधीक्षक मोक्षदा पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. अटकेत असलेल्या टोळीकडून 36 गुन्हे उघडीस आले आहेत असेही पाटील यांनी यावेळी सांगितलं. रामा पण्या पवार असे डिझेल चोरी करणाऱ्या टोळी प्रमुखाचं नाव आहे, तर धनाजी महादेव पोळ, रामा सबुराव काळे, गुलाब उर्फ गुलचा गणपत काळे, दशरथ काळे, उद्धव बापू शिंदे, गणेश पवार, लक्ष्मण पवार, विकास काळे, राजेंद्र काळे, नितीन बापू पवार, किरण अर्जुन काळे ही रामा पवार यांच्या साथीदारांची नावे आहेत. तर विनोद नानासाहेब बारकुले आणि रोहित दिलीप मोरे हे दोघे चोरीचं डिझेल खरेदी करण्यासाठी आलेल्यांची नावे आहेत. प्रदीप प्रल्हाद राठोड यांच्या चित्तेगाव शिवारातील पेट्रोल पंपावरून 17 फेब्रुवारीला रात्री 3,45,000 रुपये किमतीचे 3,480 रुपये इतक्या किमतीचे डिझेल चोरीला गेले होते. या प्रकरणी चिकलठाणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा तांत्रिक तपास करून स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक भागवंत फुंदे, उपनिरीक्षक संदीप सोळंके, गणेश राऊत, सहायक फौजदार सय्यद झिया, वसंत लटपटे, जमादार श्रीमंत भालेराव, धीरज जाधव, विक्रम देशमुख, नामदेव शिरसाट, बालू पाथरीकर, किरण गोरे, प्रमोद खांडेबराट, संजय देवरे, शेख नदीम, वाल्मिकी निकम, संजय भोसले, राहुल पगारे, नरेंद्र खंदारे, योगेश तारमुळे, ज्ञानेश्वर मेटे, बाबासाहेब नवले, जीवन घोलक या आदींच्या पथकानं राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 52 वरील नवीन टोलनाका व झालटा फाटा येथे सापळा रचून डिझेल चोरी करणाऱ्या या टोळीच्या आणि चोरीच्या डिझेल खरेदीसाठी आलेल्यांच्या मुसक्यावल्या. ब्युरो चीफ अनवर पठाण, भारतीय जनमत न्यूज, औरंगाबाद. आपण पाहत आहात भारतीय जनमत. आपला